पावलं पुढे चाल. 2 पावलं पुढे चालली. मला बघला बाजूला गेला आणि बघा चालली. अगं बाजाराला विकण्यासाठी मी घेतली ताडी. बाजाराला विकण्यासाठी मी घेतली ताडी आणि नेतली पण नव्वदी साडी. आता हे साडी काय येते तुला माहिती आहे? तुमच्या तिथे शिकण्या पोरी त्या सगळ्या पोरांचे नजर तुमच्यावर आणि मला माझ्या भाताची का कोण बघणार मुद्दामच मी साडी घेतली आणि निदान हे एवढे तरी पाहिजे बघते. सगळ्यांना सांगितलं या पोरींच्या नका बघू माझ्याकडे बघा आणि हल्लीला पोरं म्हाताऱ्यांनाच जास्त बघतात. अजून लग्न नाही नंतर सरपंच पोरं चालू होती. काय बोलते पाठी भेट दाखव. अग शालू झोका दे गो मैना. अग शालू झोका दे गो मैना. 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 मुंबईतून आयलो काग बोलेस ना. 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 गंतन नाही म्हणून रुसली गो मैना. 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 गंतन देतो बोल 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 गो मैना. शालू झोका दे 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 गो मैना. शालू या गाण्याने आपण बाजाराला फुटणार पण नाही. पाहू एक गाणं. मी गाणं म्हणते तुला मागून धरायला लागेल. मागून साधले जास्तच आवडत चालण्यासाठी. आवड त्याची वाटत चालली. मावशी ऐका मी गाणं म्हणते. ताडी महाराजा ताडी महाराजा. ताडी महाराजा ताडी महाराजा निरव्य पाती. ताडी महाराजा ताडी महाराजा निरव्य पाती. आमची मावशी आमची मावशी पत्रवण्यासाठी. आमची मावशी आमची मावशी पत्रवण्यासाठी. आता मग कशी तुला जेवायला भूक लागली. जेवायला वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग. अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग. वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग. अंगावर हिरवा शालू
शृंगार करुणी जाऊ बाजारी ग वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ढगांच्या ओझळीने अमृत प्याली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली ढगांच्या ओझळीने अमृत प्याली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली हळूहळू वृक्षवेली सचेतन झाली सूर्यकिरण दारी पडली सोनेरी ग सूर्यकिरण दारी पडली सोनेरी ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग राधे पहाटेच्या धुक्यात हरवल्या वाटा चौकड्या पसरल्या गारव्याच्या लाटा चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा पहाटेच्या धुक्यात हरवल्या वाटा चौकडे पसरल्या गारव्याच्या लाटा चौकडे पसरल्या दही दूध लोण्याचे भर घागरी ग दही दूध लोण्याच्या भर घागरी ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग साज शृंगार करुणी जाऊ बाजारी ग वसंताच्या आगमनाने धरणी फुलली ग अंगावर हिरवा शालू नेसून सजली ग साज शृंगार करुणी जाऊ मावशी नंदू गुरव यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक मावशी त्यांचं नाव घ्यायचं नंदू गुरव त्यावर जेवली फाकड्याची परात पराती जेवले खडे अहो नंदूराव तुम्ही दिसता बरे
प्रभाग पुढे जा. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा भक्तांच्या रक्षणासाठी मी या पृथ्वीवर जन्म घेतो. खऱ्या शब्दात श्रीकृष्ण भगवान श्रीकार, सप्तवाकार, अहंकार, मोठमोठे योग लावायचं असेल तर मग नाव नाही हर विठ्ठल आलो आलो देवा. व्हिडिओ शेअर करा सर्वांना. झोपलेले उठू द्या. डोक्यामध्ये असं फक्त उभे करा. गेला चला जा. देव काय आता कामगिरी सांगितले होय. आपल्या दोघांना सांगितले कामगिरी आपल्या दोघांना होय. जमणार काय देव पण सांगितले. श्री केदारलिंग मालेश्वर नगर मंडल मुंबई. काय जमून घे. नाही बोलवली काय सांगितलं तर लक्षात आहे का नाही. काय सांगितलं या तिकडं. काय सांगितलं 16-17 308 गोपिका ढाक ढाक करून मधुरच्या बाजारात आले. त्यांना पिंपळाच्या पारी यायचं करायचे. हे आपल्याला कामगिरी करायची देवाची. होय होय. काय आपल्या सांगितलं चुकतोय. आणि आपल्या ठिकाणला सांगितले ते आनंद नका काय. तुझ्या नका काय ते आनंद नका काय. मला काय साधं वाटलं काय तो. असं आहे बघ. बसून पाहिजे नमस्कार. भले आलो बघ. हे देवाचा दास आहे मी खास. देवाचा दास आहे मी खास. गुरु राखीतो गोवर्धनात. आलो आलो सुदाम्या मी धावत. आलो आलो सुदाम्या मी धावत. माझी कपिला चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत. माझी कपिला चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत. माझी कपिला चुकली रानात. आलो आलो सुदाम्या मी धावत. माझी कपिला चुकली रानात. हे गोकुळामध्ये हा बोफाटा उठला. काळजाचा माझ्या डोकात चुकला. काळजाचा माझ्या डोकात चुकला. काळजाचा माझ्या डोकात चुकला. उन्हाचा नाच जीव माझा सुकला. पायात माझ्या काटा रुतला. पायात माझ्या काटा रुतला. पायात माझ्या काटा रुतला.
आता करू मी काय सुचत नाही, करू मी काय सुचत नाही, हाक आली माझ्या कानात. आलो आलो सुदाम्या बिनावर, आलो सुदाम्या बिनावर, माझी कपिला चुकले रानात. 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 बाबा नमन पुढे दाखवत असताना समुद्र पुढे जागा नाही साहेब, पूल आहे सगळं म्हणून नाही पुढे गेलो. चॅनल आहे व्हिडिओ. आता म्युझिक मार. हा देतो. गणेश बाग, चिवडी गणेश बाग. मी स्टेजवर आहे. फिक्स
गावावरून आला काय बोलतो अरे गावावरून आला इकडे आपण तो नव्हता ना हा मला आता काय पर्याय नाही आता ये बाबा शेअर करा लाईक करा सबस्क्राईब करा आणि मला पण फॉलो करा नीट काढते काढतो एवढा दापोलीत गेली आहे ना तेव्हा पण एका फोटो काढला माझा प्रश्न आज शपथ मी नाही बोलली परत आवाज
सिरियस तोला पट्टा. या या आता माझ्या पहिले बाबूला पण घ्या. आणि रघुवर तू माझ्या बाबूला बघितलं नाही. काय बघितलं? कशी आहे मुलं? त्या दोन डेंगांच्या बंदीकर आल्यापासून तिथं चौकीला. बाबा, तू हे नाही तुला माहिती? अशी नजर काय? हे तुला नाही माहिती? अरे मला कधीच नाही माहिती. अरे नेल्या ह्याला म्हणतात तर. तुम्हाला माझी नजर जाते तिथं फक्त. ती काय म्हणाली? ती काय म्हणाली? 2 दिना लाव. हा तिला पाहिजे? ती अरे बाबा, आपल्या विरोध सर्व घराच्या तुझं ऐक ना. तुम्हाला कुणी मावशी? अरे तरी मी मला तुम्ही बोलताय माझ्या आई कुठल्या बोलतावरती होती काय झाला चुकून झाला. हा कुठून झाला अरे काय अरे काय अरे परत झालं काय मला तुझा केसा केस निघाला. तरी पण माझ्या पाठीमध्ये अरे मी नाही पण आम्ही जो गुणगुणा खोलू. अगं पण मावशी मी काय म्हणते या टिटिवरीला का बघा दिसला नाही होय कावळ्याच्या मागे लागली ती. अगं पोरी वय काय तू करतेस काय? उद्यापासून माझ्या वाल्या शान करायला ये. तुला शेण काढायला पाठवलं का दूध काढायला? माझा मावशी आहे. माझ्या दुश्मनाला काय आणलंय? काय माहिती आणलंय? अगं खरंच आणलंय. खरंच तू आणलंय काय? याला खेचतो खरंच तू आणलंय आणलंय? बघायचं? मावशी आय लव्ह यू डू. बाहेरचं आणलं? खरंच आणलंय. खरंच बाहेरचं आणलं? खरंच आणलंय. तू घाल माझ्या पोटच्या. ती अशी बोलली? ती अशीच बोलली? गणपतीच्या पोहोच्यात. अगं जरा खाली वाच. आता कसं वाटतंय? छान वाटतंय? हा. मला माहिती होतं. तो मागासपासून पकापका सवयचं लांचीन घेतलं. काय का? दिवेला हाड आहे की नाही? तुझं नाव म्हणतोय. आपण स्पष्ट बोल ना. माझे प्रेम आहे ना. तुझं नाव घेऊ म्हणतो. माझं. हा. सुंदरी सुंदरी तुझं नाव घे म्हणतो नाव घे म्हणतो नाव घ्यायला मी कशाला बाजू मी कुठे बोलतोय तू लाज? नाव घे म्हणतो नाव घ्यायला मी कशाला बाजू आणि या वाकड्याला घालून आला ना आपल्या बायकोचा अगं पेस्टा माहिती आहे आता सिटीवर होता की नाही? काय म्हणजे आला बघ माझ्या आवाजाने. अरे कानी हात आला ना तर घरचा सिटीवर तर घरचा आणि पटकन आपली अंगठी घालजा गाडी आहे. अंगठी घालजा आई शपथ मावशी मी पण तुझ्यावर फिरायला आलोय. अगं चालो तुझ्यावर फिरा ग मावशी, चालो तुझ्यावर फिरा. तुझ्यावर फिरा ग मावशी, चालो तुझ्यावर हे मला अजिबात
त्या लागले आणि नाव घेते मग तुला खबाळचा तिकडे काय तू माझं घेतलं तू पण तुझं घेतलं माझं घेतं तुला केवढा होता केवढा होता बघायला जा मग तुला समजेल अशी 5 वर्ष भोगल्याला भला मोठा देख माझ्यावर प्रेम करशील तर या शिवडी नाही जमले तुम्ही आलेला कुठून जायचं कुठं काय बोलत मावशी म्हणा तुम्ही आलेला कुठून जायचं कुठं आणि आलेल्या गोकुळातून जायच्या मथुरेला मथुरेचा रस्ता परपरी जाय अगं ह्या रस्त्याने तुला जाता येणार नाही का नाही जाता येणार? अगं हा उभा केलेला हा कोण म्हणजे ह्याला तू ओळखलेलं नाही अगं हा यमाजी हा यमाजी हा म्हणजे यमाचा दूत हा मग या रस्त्याने जाऊ ह्या रस्त्याने तुला अजिबात जाता येणार का नाही जाता येणार? मग त्याचं नाव काय अगं हा तानाजी म्हणजे ते तानाजी बालुसरे नाही ना नाही हा कोण यमाजी हा कोण तानाजी आणि तुला कोण धर्माजी धर्माजी नाव म्हणते काय ना तुझ्याकडला काढलं होतं माझ्याकडे नवा ती पण इच्छा आहे ठीक आहे त्या वडाची बाजारी जाता येणार नाही काय नाही जाता येणार श्रीकृष्ण देवाच्या संगतीचे सुद्धा तुमच्याकडे कायदा वगैरे आहे काय कायदा उद्या माणसाच्या तुम्हाला पॅन कार्ड काय बोलली ओळखपत्र मग हाय काय असं काय घेतलं पूर्ण नाही मग असं काय पावसाळ्यात घेतोच हॅलो आम्ही केदारजी कलावंजाचे कलाकार आमचा रुबाब आमचा दरारा कालपण आजपण आणि उद्यापण आमचा रुबाब आमचा दरारा कालपण आजपण आणि उद्यापण हरिभर मित्रमंडळ तुम्ही फक्त आवाज टाका तुमच्यासाठी काय पण कधी पण आणि कुठे पण हॅलो मावशी निलेश राऊत यांच्याकडून नाव घेण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक मावशी नाव एकदम सुंदर होतं पुष्पा बाहेर आहे पुढे येऊ दे उतरलीमध्ये 7 नंबर अंक येतो 8वा अहो निलेश राव ऐकाय ना पहिली तुम्ही पण ऐका उतरलीमध्ये 7 नंबर अंक येतो 8वा अहो निलेश राव आता बहिणीला सोडून या मावशीला पाठवा अर्धी गेली तुझी हॅलो तीन तळ सप्त पातळ शहर गोकुळ तीन तळ सप्त पातळ शहर गोकुळ 8वा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ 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 तीन ताल सप्त पातळ शहर गोकुळ तीन ताळ सप्त पातळ शहर गोकुळ 8वा अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ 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 त्याच्या संगतीचे सुदाम गाई रखणार त्याच्या संगतीचे सुदाम गाई रखणार त्याने डावाचा मांडीला चेंडू परीचा
उडाला आकाशामध्ये यमुने डोहात डोहात कालिया नगर राही मोहात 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 नाव घेतली श्रीकृष्णाने यमुने डोहात नाव घेतली श्रीकृष्णाने यमुने डोहात दोघांची झाली झटपट मारले कालियाला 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 अशी अग्नी देवाची गलीला सांगतो रे तुला अशी अग्नी देवाची गलीला सांगतो रे तुला मथुरेला कृष्ण जन्माला बंदी शाळेला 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 बातमी कळली ती कंसाला दृष्ट मामाला बातमी कळली ती कंसाला दृष्ट मामाला त्याने पाठविले पुतनेला कृष्ण वदन्याला त्याने पाठविले पुतनेला कृष्ण वदन्याला त्याने पाठविले पुतनेला कृष्ण वदनाला त्याने पाठविले पुतनेला कृष्ण वदनाला पुतनेला आली त्याची दया लावली ही माया पुतनेला आली त्याची दया लावली ही माया इथं संधी हो साधून मारली पुतनेला इथं संधी हो साधून मारली पुतनेला इथं संधी हो साधून मारले पुतनेला इथं संधी हो साधून मारले पुतनेला तीन तळ सप्त पाताळ शहर गोकुळ तीन तळ सप्त पाताळ शहर गोकुळ आठवा अवतार देवकीचं बाळ कंसाचा काळ आठवा अवतार देवकीचं बाळ कंसाचा काळ अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ अवतार देवकीचा बाळ कंसाचा काळ अरे हे वाकल्या जयदूत खरंच की नाही अगं सर्व सर्व भेटलं हा भाजी आली की नाही एकदम पोटभर पोट भर ना आता गौरीला सांगा काय ऐकलं की नाही अगं म्हातारे अशी आहे अरे मी म्हातारी कोणाला बनतो तू काय तरणी आहे फॉलो होतात ना त्या काय म्हणतेस काय पण ह्या लोकांना पण इंस्टाग्रामच्या आयडी देऊ माझी ऐकलास का आमचा कायदा हो ऐका. माझी म्हणते. अगं पोरीनो या मेलीचा कायदा नाही आपण जमलो म्हणून थोडा वेळ बसूया अगं कशासाठी बसा पण सुटसुटीत बसा गरमीचे दिवस आहेत बाकी काय नाही गौरीने बसला काय बघ हा आई शपूर अरे ही चंद्रा नाही बसली ती ओळखीची वाटतं पेंड्या, तिकडे ये ना जरा बाई नको जाऊ नको कमाली बोलवते. एकदा गेलो वाचवलोय पेंड्या, तुला त्यांच्यावर विश्वास आहे की माझ्यावर तुला लहान झाली वाटते का? तेवढं ये की रे लवकर काय ग पेंड्या, मी काय बोलते कुठे पेंड्या, मी काय बोलते माझं एखादं सुंदरचं नाव घेशील का रे तू कमी तुझे घेऊ माझं हे तुला आवडणार असेल तर मी घेते आणि नाही एवढं असं म्हणतो तर इकडे ये रे असं आहे. आणि माझ्या बाजूला राहा. आणि टाकल्या आता पुढे आता घेते घेते हा तुझा नीट कान देऊ नये बरं शिवडीच्या बाजारातून आणला हिरवागार मुळा अरे मेल्या शिवडीच्या बाजारातून आणला हिरवागार मुळा अरे मेल्या मुळा कसला असतो पांढरा हा ऐकलं आणलाय हिरवागार मुळा अरे मेल्या पुढे ऐकले आणलाय हिरवागार मुळा आणि माझ्या नादा लागला तर माझी तुझा कळकुळा भवानीचं पण नाव घेतलं आता काय घेऊ नको आता सर्व बसल्या काय बघू दे
ती कसं लागेल मला माहिती झालेला आहे चल तर बघून जेवणार चल, चल. जाऊया. तू बघते मी पुढे जातो